नमस्कार, मी शर्वरी. आजवर एकाच वेळी दोन मुख्यमंत्री पाहिले नाही. जयंत पाटलांचा भाजप शिवसेनेवर घणाघात. निवडणुकीपूर्वी 220 जागा जिंकण्याचा दावा करणे म्हणजे सत्ताधाऱ्यांना सत्तेचा माज असल्याचं द्योतक आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीला आता थोडासाच वेळ आहे आणि असे असताना भाजप आणि शिवसेनेकडून मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार पुढे येत आहे. आजपर्यंत राज्यासाठी एकाच वेळी दोन मुख्यमंत्री आपण कधीच पाहिले नाही अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजप आणि शिवसेनेला चांगलाच टोला लगावलाय. पुण्यात ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष चेतन तुपे उपस्थित होते. यावेळी पाटील यांनी राज्यातील विविध घडामोडींवर भाष्य केले. जयंत पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकी अगोदरपासून आणि आता देखील भाजपाच्या विधानसभा निवडणुकीत 220 अधिक जागा येतील असे विधान भाजपा नेत्यांकडून सतत केलं जात आहे. आज भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटलांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढण्यास त्यांना प्रत्येकी 10-10 जागा मिळतील असं वक्तव्य केलंय. त्यांच्या या वक्तव्यातून सत्ताधारी पक्षाला सत्तेची किती मस्ती आहे हेच स्पष्ट होत आहे. शिवसेनेकडून पीक विमा कंपन्या विरोधात काढलेल्या मोर्चावर भाष्य करताना पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या महिनाभरापूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याचे काही पैसे देण्यात आले, मात्र अद्यापपर्यंत पुढील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर आले नाहीत. आता हे सरकार पुन्हा विधानसभा निवडणुकीच्या काही दिवस अगोदर पैसे देईल आणि निवडणुकीत मतदान मिळवण्याचा प्रयत्न करेल. सत्तेमध्ये सहभागी असलेल्या शिवसेनेला आता लाज वाटायला लागली आहे, म्हणून त्यांनी विमा कंपन्या विरोधात मोर्चे काढलेत. वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याविषयी जयंत पाटील म्हणाले, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने प्रकाश आंबेडकरांनी आघाडीत यावे अशा आशयाचे पत्र त्यांना पाठवले असून जातीयवादी पक्षाला बाजूला ठेवण्यासाठी प्रकाश आंबेडकर आघाडीत येतील अशी आशा आहे. दरम्यान मागील 4.5 वर्षात सत्ताधारी भाजपा आणि शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. भ्रष्टाचाराचे आरोप होऊन देखील मुख्यमंत्र्यांकडून अद्याप कोणत्याही प्रकारची चौकशी झालेली नाही किंवा विधिमंडळात याबाबत अहवाल ठेवण्यात आला नाही अशा शब्दात त्यांनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. ब्युरो रिपोर्ट.